येस, गुड मॉर्निंग टू एव्हरीवन. जस्ट 2 मिनिट वेट करा. लॅपटॉप कारण रिबूट होत आहे, अपडेट इश्यू झालेला त्यामुळे. जस्ट वेट फॉर द 2 मिनिट्स. येस, तोपर्यंत रिवाइज करा काय झालेला पार्ट झालेला लाईन. लाईन बाबतीत शेवटचे काही क्वेश्चन्स मी तुम्हाला करण्यासाठी दिले होते. लाईन साठी काही शेवटचे क्वेश्चन दिले होते. डिस्टन्स बिटवीन द पॅरलल लाईन्स, तिथून कन्सेप्ट चालू केला होता आपण लास्ट लेक्चर मध्ये. ओके, 6.2 एक्सरसाइज 6.2 पेज नंबर 207. क्वेश्चन नंबर 3 केलं का कम्प्लीट केलं का तुम्ही? सांगा बरं. A2 - A1 डॉट B1 क्रॉस B2 ची व्हॅल्यू किती येते? A2 - A1 डॉट B1 क्रॉस B2 ची व्हॅल्यू किती येते? यस श्रावणी, किती येते ती व्हॅल्यू? क्वेश्चन नंबर 3 6.2 एक्सरसाइज पेज नंबर 207 वर. काढलं का तुम्ही आन्सर? यस, प्लीज मेन्शन इन द चॅट बॉक्स. चॅट बॉक्स मध्ये मेन्शन करा काय आन्सर काढलं तुम्ही ते. रोशनी, ओके. आन्सर -2 येतं त्याचं. आणि मॅग्निट्यूड किती येते B1 क्रॉस B2 ची? मॅग्निट्यूड किती येते B1 क्रॉस B2 ची? मॅग्निट्यूड किती येते? मी तुम्हाला कॅल्क्युलेशन घरी करण्यासाठी सांगितले होते. कॅल्क्युलेशन घरी करण्यासाठी सांगितले होते. फायनल आन्सर 1/√3. ओके. ते करना साऊंड येते का? ओके. लास्ट 6.2 क्वेश्चन नंबर 3 सांगितलं. 6.2 क्वेश्चन नंबर 3 सांगितलं होतं. दिसतं सर्वांना? दिसतं का पार्ट? यस, व्हिडिओ प्रत्येकाला क्लिअर आहे का? दिसतोय का व्यवस्थितपणे? व्हिडिओ प्रत्येकाला क्लिअर दिसतोय का? रोटेट करायची स्क्रीन. उलटी दिसते का? हॉरिझॉन्टल दिसतोय. आता नाव क्लिअर आहे का आता? क्लिअर आहे. ओके. दिसतोय ना प्रत्येकाला आता? सो 6.2 एक्सरसाइज मध्ये क्वेश्चन नंबर 3 सांगत होतं R बार इक्वल टू A1 लॅम्बडा B1, R बार इक्वल टू A2 प्लस लॅम्बडा B2. हे दोन लाईनचे इक्वेशन्स तुम्हाला गिव्हन होते. करेक्ट? त्याच्यावरून A1 A2 B1 B2 दोन वेक्टर सेपरेट केले. म्हणजे पासिंग थ्रू पॉइंट अँड पॅरलल वेक्टर. पासिंग थ्रू पॉइंट, पॅरलल वेक्टर. या दोन लाईन स्क्यू लाईन आहेत. या दोन लाईन स्क्यू लाईन आहेत. We can find out the distance between them. We can find out the distance between them. त्यांच्यामधलं डिस्टन्स तुम्हाला काढायचं. या दोन लाईन मधलं डिस्टन्स तुम्हाला फाइंड आउट करायचं. करेक्ट? सो डिस्टन्स फॉर्म्युला A2 - A1 दोन लाईन मधला पॉइंट मधला डिफरन्स, B1 आणि B2 मधला क्रॉस प्रोडक्ट.
राईट, जो की L1 ला सुद्धा परपेंडिक्युलर असतो आणि L2 ला सुद्धा परपेंडिक्युलर. डाटा गिवन होता तुम्हाला, त्याच्यावरून तुम्हाला ते डिस्टन्स काढायचं होतं. किती आलं फायनल आन्सर याचं? फायनल आन्सर इज व्हॉट? किती आलं फायनल आन्सर? फायनल आन्सर इज व्हॉट? काढले का प्रत्येकाने? फायनल आन्सर काढलं का प्रत्येकाने? 1/√3. ओके, थर्ड क्वेश्चन होता. सांगा फोर्थ क्वेश्चन. सिमिलर बेस क्वेश्चन होता. काय डिफरन्स आहे रे थर्ड आणि फोर्थ क्वेश्चन मध्ये? काय डिफरन्स आहे थर्ड आणि फोर्थ क्वेश्चन? व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन थर्ड क्वेश्चन अँड फोर्थ क्वेश्चन? थर्ड क्वेश्चन मध्ये लाईन हे फॉर्मेशन कशामध्ये दिलेलं आहे? वेक्टर मध्ये दिलं. आता हे लाईन फॉर्मेशन कशामध्ये आलं? कार्टेशियन मध्ये आलं. हा डिफरन्स वेक्टर अँड कार्टेशियन फॉर्म. Yes, इथे जो फॉर्म होता तो कार्टेशियन फॉर्म. दिस इज द कार्टेशियन फॉर्म ऑफ इक्वेशन ऑफ लाईन. तुम्हाला तो वेक्टर मध्ये कन्वर्ट करावा लागेल, राईट? वेक्टर मध्ये कन्वर्ट करावं लागेल. फर्स्ट लाईन इक्वेशन आहे, सेकंड लाईन इक्वेशन आहे. तसं मी कशात कन्वर्ट केलेलं दाखवलं? वेक्टर मध्ये कन्वर्ट करून दाखवलंय. वेक्टर फॉर्म कन्वर्ट केलेला का? फॉर्म्युला जर तुम्ही हा युटिलाइज करणार असाल तर. अदरवाइज you have the same formula, x2 minus x1, y2 minus y1, z2 minus z1, a1 b1 c1, a2 b2 c2. हे डायरेक्शन रेशोज ऑफ द फर्स्ट लाईन, डायरेक्शन रेशोज ऑफ द सेकंड लाईन. रूट ऑफ काय सांगितलं? डिटर्मिनंट फॉर्मेशन घ्यायचं. डिटर्मिनंट फॉर्मेशन मध्ये ए बी सी याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन इथं, या दोघांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन इथं, त्याचा स्क्वेअर, या दोघांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन तो इथं. हे तुम्हाला स्किलफुली लक्षात ठेवावं लागेल. दिस इज द कार्टेशियन फॉर्म डिस्टन्स, राईट? आणि हे डिस्टन्स 0 असणं म्हणजे हा पार्ट इकडे जातं 0, डिनॉमिनेटर पार्ट इकडे जाऊन 0 होतं. डिस्टन्स 0 असल्यास एवढंच पार्ट राहतं. एवढं पार्ट कॅल्क्युलेट करून आन्सर जर 0 येत असेल तर दॅट इज नथिंग बट लाईन्स विल इंटरसेक्ट विथ इच अदर. लाईन्स विल इंटरसेक्ट विथ इच अदर. क्वेश्चन नंबर 7 त्याच्याशी रिलेटेड होता. डिटरमिनंटची व्हॅल्यू 0 आहे. वेक्टर फॉर्म युटिलाइज करू शकता किंवा कार्टेशियन फॉर्म. वेक्टर किंवा कार्टेशियन फॉर्म दोन्हीपैकी एक युटिलाइज करू शकता. नेक्स्ट काही कन्सेप्ट आहेत त्याच्यामध्ये. फाइंड द व्हॅल्यू ऑफ एम इफ द लाईन्स आर इंटरसेक्टिंग. क्वेश्चन नंबर 17 सांगितलं होतं मिसन्स एक्सरसाइज मधला. मिसन्स एक्सरसाइज क्वेश्चन नंबर 7. त्यानंतर अँगल बिटवीन द टू लाईन्स म्हणजेच अँगल बिटवीन द टू व्हॉट? डायरेक्शन रेशोज. अँगल बिटवीन द टू लाईन्स म्हणजेच अँगल बिटवीन द टू डायरेक्शन रेशोज B1 अँड B2. B1 दोन लाईन मधला अँगल म्हणजेच दोन डायरेक्शन रेशोज मधला अँगल. दोन लाईन मधला अँगल म्हणजेच दोन डायरेक्शन रेशोज मधला अँगल. आवाज येतोय ना प्रत्येकांना? आवाज येतोय का? येस, माईक चेंज केला त्यामुळे विचार. येतोय ना? ओके. कळतं काय सांगतोय ते? काय सांगतोय कळालं का? फक्त लास्ट कन्सेप्ट फक्त रिवाइज करून द्या. दोन लाईन मधला अँगल म्हणजे दोन डायरेक्शन रेशोज मधला अँगल. दॅट इज B1 अँड B2. B1 अँड B2. Okay, next L1 L2 दोन्ही perpendicular आहेत. Yes, definitely angle between them is 90 degree. Cos 90 0 म्हणजे product of B1 B2. Direction दोन डायरेक्शन रेशोज त्यांच्यामधला अँगल किती रे?
त्यांच्यामधला अँगल किती? त्यांच्यामधला अँगल 90 डिग्री आहे. 90 डिग्री आहे. त्याच्यामधला अँगल 90 डिग्री. सो 208 पेज नंबर मिसन्स एक्सरसाइज मधला क्वेश्चन नंबर 11 याच्याशी रिलेट करता. क्वेश्चन नंबर 11 याला रिलेट करता. त्यानंतर सगळ्यात शेवटी क्वेश्चन घेतला होता 22. हा सेम क्वेश्चन वेक्टर मध्ये सुद्धा आहे. 6 युनिट डिस्टन्स तुम्हाला गिवन होतं. ए पॉइंट गिवन असतं, बी पॉइंटचे कोऑर्डिनेट्स तुम्हाला विचारले जाऊ शकतात. ओके, या पद्धतीने काही सिमिलर क्वेश्चन्स तुम्हाला टेक्स्ट बुक मध्ये आहेत. काही डिफरंट वाटत असेल तर ते डाऊट डिफिकल्टीज तुम्ही विचारू शकता आणि क्लिअर करू शकता. थोडंसं स्टडी तुम्हाला स्वतःला वर्कआउट करावं लागेल. वर्कआउट तुम्हाला थोडंसं तरी करावं लागेल. एकदम ब्लाइंडली न जाता ऍटलिस्ट व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते वाटलं तर रिपीट करा, पहा एकदा. व्हिडिओज एकदा रिपीट करा. Take down the next concept, that is the plane. Next concept is the plane. Page number 209. Equation of plane. Next concept याच्यामधला फर्स्ट होता तुम्हाला वेक्टर 3D लाईन होता. नाव द प्लेन, सेकंड पार्ट प्लेन. नाव त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला इक्वेशन पार्ट पाहायचा. सो इक्वेशन ऑफ प्लेन, मेक द टायटल इक्वेशन ऑफ प्लेन. Equation of plane. Equation of plane. Equation of plane. How to find out the equation of the plane? परत एकदा, गिवन डाटा काय असतो त्याच्यावर इक्वेशन ऑफ प्लेन डिपेंड करते. गिवन डाटा काय असतो त्याच्यावर इक्वेशन ऑफ प्लेन डिपेंड करते. The plane is surface such that line joining any 2 points on it lies entirely on it. Plane can be determined by 2 intersecting lines, 2 parallel lines. जे काही points आहेत plane, how to find out the equation of the plane. Equation of plane find out करताना तुम्हाला काही हिंट दिलेत. 2 intersecting lines, 2 लाईन एकमेकांना जर इंटरसेक्ट करत असतील तर, 2 लाईन एकमेकांना इंटरसेक्ट करत असतील तर डेफिनेटली दॅट विल लाईज इन द वन प्लेन. एका प्लेन मध्ये त्या लाईन्स असू शकतात. एका प्लेन मध्ये असू शकतात. फर्स्ट आहे 2 intersecting lines formations can be defined as the plane. Can be defined as the plane. 2 intersecting lines म्हणा, parallel lines म्हणा, line and the point outside it, the parallel forms. 2 line एकमेकांना intersect करतात. That will define the plane. That can be define the plane. तो सुद्धा plane define करू शकतो. कॅमेरा ब्लर होतोय. जस्ट वेट दॅट आय एम ऍडजस्टिंग. तेच ऍडजस्ट करतोय. वेट.
विथ कॅमेरा असेल. ओके, इक्वेशन ऑफ प्लेन डिफाइन करताना दोन लाईन एकमेकांना इंटरसेक्ट असू शकतात. फर्स्ट पार्ट, टू इंटरसेक्टिंग लाईन्सनी प्लेन डिफाइन करता येतो. टू इंटरसेक्टिंग लाईन्स प्लेन डिफाइन करता येतो. सेकंड, टू लाईन्स जर पॅरलल असतील तर टू लाईन्स आर पॅरलल. त्यांनी सुद्धा प्लेन इक्वेशन डिफाइन करता येतं. थर्ड, अ लाईन अँड द पॉइंट आउटसाइड इट. एक लाईन, अ लाईन अँड अ पॉइंट आउटसाइड द प्लेन म्हणा, आउटसाइड द लाईन म्हणा, यांनी सुद्धा प्लेनचं इक्वेशन डिफाइन करता येतं. थ्री नॉन कोलिनियर पॉइंट्स. तीन नॉन कोलिनियर पॉइंट्सने सुद्धा काय करता येतं, इक्वेशन ऑफ प्लेन डिफाइन करता येतं. त्यातल्या त्यात तुम्हाला जो फर्स्ट पार्ट आहे तो पॉइंट ऑन द प्लेन आहे. फर्स्ट थिंग, प्लेन पासिंग थ्रू पॉइंट अँड परपेंडिक्युलर टू द वेक्टर. म्हणजे फर्स्ट टाइप आहे. तुम्हाला राईट डाऊन फर्स्ट टाइप नंबर 1, हाऊ टू फाइंड आउट इक्वेशन ऑफ द प्लेन. काय गिवन डाटा असतो ते सांग. व्हॉट शुड बी द गिवन डाटा. याच्यामध्ये डाटा तुम्हाला गिवन असतं. दॅट इज equation of plane passing through the point. A point is given, mind it, point and perpendicular vector. Point and the perpendicular vector. Just wait, camera set problem होता है. ओके, दिसतोय का प्रॉपर तुम्हाला पण? दिसतोय का आता? ओके, प्लेन डिफाइन करताना पॉइंट अँड परपेंडिक्युलर वेक्टर. पॉइंट अँड परपेंडिक्युलर वेक्टर. पॉइंट अँड परपेंडिक्युलर वेक्टर. प्लेन वरचा पॉइंट माहित असतो आणि परपेंडिक्युलर
वेक्टर हे नोन असतात त्याच्याविषयी इक्वेशन ऑफ प्लेन तुम्हाला डिफाइन करायचं याच्या बाबतीत इक्वेशन ऑफ प्लेन तुम्हाला डिफाइन करायचं सो ड्रॉ दिस डायग्राम हा एक प्लेन आहे सपोज या प्लेनवरचा एक पॉइंट गिवन आहे तुम्हाला दॅट इज ए इज फ्रॉम द ओरिजिन ॲज द ए बार ओरिजिन पासून तो ए बार आहे प्लेनवरचा या प्लेनवरचा एक पॉइंट गिवन आहे एक जनरल पॉइंट डिफाइन करतो दॅट इज द पी विच इज ओरिजिन पासून आर बार ओरिजिन पासून सो एपी हा एक वेक्टर फॉर्मन झाला इक्वेशन ऑफ प्लेन पासिंग थ्रू द पॉइंट ए passing through point is given, this point is given and perpendicular vector. Mention this as perpendicular vector. Plane ला perpendicular म्हणजे notebook ला perpendicular vector आहे तो n bar plane ला perpendicular आहे सांगा what is the condition now हा एक वेक्टर झाला हा एक वेक्टर झाला AP हा एक वेक्टर झाला n bar हा एक वेक्टर झाला किती जणांना रिलेशन समजतं याच्यामध्ये किती जणांना रिलेशन समजेल किती जणांना याच्यातलं रिलेशन समजेल किती जणांना याच्यामधलं रिलेशन समजेल किती जणांना याच्यामधलं रिलेशन समजतं किती जणांना याच्यामधलं रिलेशन समजतं काय सांगता येईल व्हॉट इज द रिलेशन किती जणांना याच्यामधलं रिलेशन समजेल किती जणांना याच्यामधलं रिलेशन कळतं एपी आणि हा एक वेक्टर हे दोन वेक्टर आहेत एकमेकांना काय आहेत ते परपेंडिक्युलर कळलं फर्स्ट वेक्टर आहे सेकंड वेक्टर आहे लँग्वेज फार सोपी आहे ही एक फर्स्ट वेक्टर एपी सेकंड वेक्टर एन बार हे दोन वेक्टर एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत अर्थ काय घेता येईल त्यांचा व्हॉट मिनिंग वी कॅन टेक इट फ्रॉम काय मिनिंग आपल्याला त्याच्यामधून घेता येईल काय मिनिंग आपल्याला फॉर्म करता येईल त्याच्याशी रिलेटेड काय मिनिंग फॉर्म करता येईल यस डॉट प्रोडक्ट इज 0 करेक्ट समजलं का डॉट प्रोडक्ट 0 घेता येईल त्यांनी त्याचं इक्वेशन तयार होतं एक पॉइंट दिलाय परपेंडिक्युलर वेक्टर दिलाय पॉइंट दिलाय ए एक जनरल पॉइंट कन्सिडर केला पी सो ए पॉइंट ऑन द प्लेन करेक्ट पॉइंट ऑन द प्लेन आहे आणि सपोज दॅट इज द वेक्टर x1i y1j z1k सपोज ओके पॉइंट ऑन द प्लेन अँड नॉर्मल आहे राईट नॉर्मल आहे म्हणजेच परपेंडिक्युलर त्याचं वेक्टर इक्वेशन AI BJ CK सपोज आणि P जनरल पॉइंट ऑन द प्लेन दॅट इज R bar सॉरी XI YJ ZK हे कार्टेशियन साठी आपण याची तयारी करतो पण बेसिकली एवढंच लक्षात ठेवायचं माइंड इट टू वेक्टर्स आर देअर अँड दे आर परपेंडिक्युलर टू इच अदर बस एवढंच कन्सेप्ट आहे दोन वेक्टर आहेत एपी एक वेक्टर एन कॅप एक वेक्टर दोन्ही एकमेकांना परपेंडिक्युलर सो एपी परपेंडिक्युलर टू एन बार एपी परपेंडिक्युलर टू एन बार AP perpendicular to n bar AP perpendicular to n bar सांगा dot product we can mention as 0 so AP dot n bar equal to 0 AP चा अर्थ R minus A dot n equal to 0 R minus A dot n equal to 0 so R dot n minus A dot n equal to 0 This is the equation of the plane passing through the point A and perpendicular to n vector. म्हणजेच याला तुम्ही असं लिहू शकता R dot n equal to A dot n. R dot n equal to A dot n असं मेन्शन करू शकता. Is the equation of the plane. Is the equation of plane. Is the equation of plane. Is the equation of plane.
r डॉट n a डॉट n. क्लियर आहे प्रत्येकाला? r dot n a dot n is called vector equation of the plane in scalar product form. लक्ष द्या, हा डॉट प्रोडक्ट आहे. डॉट प्रोडक्ट ऑलवेज गिव्स यू, सांगा डॉट प्रोडक्ट काय मिळून देतं? डॉट प्रोडक्ट ऑलवेज काय मिळून देतो? डॉट प्रोडक्ट ऑलवेज काय मिळून देतो? व्हॅल्यू. करेक्ट. हा व्हॅल्यू मध्ये कन्वर्ट होतो. म्हणून परत याला सेकंड फॉर्म r डॉट n a डॉट n ला d म्हणतात. a डॉट n इज d वेअर d इज द व्हॅल्यू. d हा काय आहे? एक व्हॅल्यू म्हणून कन्वर्ट होतो. a डॉट n दोन्हीही वेक्टर आहे, तर त्यांचा डॉट प्रोडक्ट d म्हणून मेन्शन असतो. आता याचाच कार्टेशियन फॉर्म. कार्टेशियन फॉर्म हा झाला वेक्टर फॉर्म ऑफ इक्वेशन ऑफ द प्लेन. याचा कार्टेशियन फॉर्म तयार करायचा. हा झाला वेक्टर फॉर्म ऑफ इक्वेशन ऑफ द प्लेन. कार्टेशियन साठी आपण पॉइंट्स लिहिले. a पॉइंट ऑन द प्लेन x1i y1j z1k n cap a1i b1j z1 c1 ck abc काय आहे? abc काय आहे? व्हॉट इज abc? abc डायरेक्शन रेशोज ऑफ नॉर्मल. नॉर्मलचे डायरेक्शन रेशोज आहेत. अर्थ समजतोय? नॉर्मलचे डायरेक्शन रेशोज आहेत. ए बी सी हे नॉर्मलचे डायरेक्शन रेशोज आहेत. ए बी सी हे नॉर्मलचे डायरेक्शन रेशोज आहेत. मेन्शन करा, याचे डायरेक्शन रेशोज आहेत. याला IJK मध्ये सुद्धा मेन्शन करू शकता तुम्ही. सो r डॉट n इक्वल टू d हा फॉर्म. तर याला वेक्टरचं कशामध्ये इक्वेशन आणायचं आहे? कार्टेशियन मध्ये घ्यायचं तुम्हाला. सो मेन्शन द r किती? हे इक्वेशन आपण कशामध्ये कन्वर्ट करू? कार्टेशियन मध्ये कन्वर्ट करू. सो r डॉट n किंवा याला कन्वर्ट केलं तरी चालेल. हा फॉर्म कन्वर्ट. r म्हणजेच काय? xi yj zk. लिहा ते प्रत्येकाने, लिहा प्रत्येकाने. डॉट n n चेक करा. ai bj ck ai bj ck डॉट प्रोडक्ट ai bj and ck डॉट प्रोडक्ट इक्वल टू किती? d. कारण या दोघांचा डॉट प्रोडक्ट व्हॅल्यू म्हणून येतो. याच दोघांचा प्रोडक्ट व्हॅल्यू म्हणून येतो. a आणि n चा. a आणि n या दोघांचा डॉट प्रोडक्ट व्हॅल्यू म्हणून येते. आणि दॅट व्हॅल्यू इज द d सपोज. दॅट व्हॅल्यू इज द d सपोज. ओके, यांचा प्रोडक्ट घ्या. x इंटू a i with I with I, j with j, k with k. X into a, y into b, z into c equal to what? D. This is the Cartesian form of equation of the plane. Is the Cartesian form of equation of the plane. बरोबर आहे ना? r dot n normal equal to d आपण घेतलेला. d आपण घेतलेला. ऍक्च्युअली इक्वेशन ऑफ प्लेन कायम असं दिसेल तुम्हाला. x ची पॉवर 1, y ची पॉवर 1, z ची पॉवर 1 इक्वल टू कॉन्स्टंट. आपण जनरली लाईन असं लिहितो, आठवतं? ax by इक्वल टू किंवा प्लस c इक्वल टू 0 असं लिहितो आपण. लाईनचं इक्वेशन 2D 2 डायमेन्शनल लाईन असं लिहितो. ax by प्लस c इक्वल टू 0. तर लक्षात ठेवा 3D मध्ये हे कशाचं इक्वेशन आहे? इक्वेशन ऑफ प्लेन आहे. इन 3D. इक्वेशन ऑफ प्लेन इन 3D असं असतं. इक्वेशन ऑफ लाईन इन 2D या पद्धतीने. हा डिफरन्स आहे. हा तो डिफरन्स आहे. ax by plus c equal to 0. इथं मात्र ax by cz equal to d is the equation of plane in 3D आहे बेसिकली. आता यालाच फॉर्मेशन करताना हा पार्ट ऍक्च्युअली होता काय? r डॉट n मायनस a डॉट n होतं. लक्ष द्या काय सांगतं. r डॉट n मायनस a डॉट n इक्वल टू 0 असा होता. आता n कॉमन घ्या. r मायनस a डॉट n इक्वल टू 0. r मायनस a म्हणजेच xi yj zk.
करेक्ट, मायनस ए बार x1i y1j z1k काय हा ए बार हा झाला r मायनस ए आणि एन कॅप म्हणजेच ए आय बी जे सी के ए आय बी जे सी के असं सुद्धा इक्वेशन फॉर्म होऊ शकतं. एक्स एक्स मधला डिफरन्स एक्स मायनस x1 आय कॉमन y मायनस y1 j कॉमन z मायनस z1 k कॉमन आय जे के याचा डॉट प्रोडक्ट कुणासोबत ए बी सी सोबत ए आय बी जे सी के त्यानंतर फॉर्म आहे इक्वल टू किती 0. समजून लिहा आर मायनस ए मधला डिफरन्स घ्यायचा आहे. आर मायनस ए मधला डिफरन्स x2 मायनस x1 y2 मायनस y1 z2 मायनस z1 सिंपल आणि डॉट प्रोडक्ट कोणासोबत एन सोबत. चेक करा काय सांगितलं होतं, अगदी सिंपल सांगितलं होतं. हा एक वेक्टर आहे आणि दिस इज अनदर वेक्टर. हे दोन वेक्टर एकमेकांना परपेंडिक्युलर आहे. दोन वेक्टर एकमेकांना परपेंडिक्युलर आहे. हा प्लेन ज्या प्लेन मध्ये आहे त्याचं इक्वेशन आपण काढतोय, त्या प्लेनचं इक्वेशन आपण काढतोय. दोन गोष्टी माहिती आहेत, एक तर पासिंग थ्रू पॉइंट माहिती आहे, प्लेन कुठल्या पॉइंट मधून जातो त्याचा पॉइंट माहिती आहे आणि परपेंडिक्युलर वेक्टर माहिती आहे. मग काय डिफाईन केलं, एक वेक्टर डिफाईन केला एपी जनरल पॉइंट आणि हा दुसरा वेक्टर. हे दोन वेक्टर एकमेकांना काय झाले परपेंडिक्युलर. मग एपी डॉट एन इक्वल टू किती 0. एपी म्हणजेच आर मायनस ए, एपी म्हणजे आर मायनस ए एन डॉट. हाच पार्ट इथं लिहिलाय मी, वेगळं काही नाही लिहिलं. हाच पार्ट इथं डिफाईन केलाय आर मायनस ए डॉट एन इक्वल टू 0. कशामध्ये आणायचं मला, कार्टेशियन मध्ये आणायचं. ओके, ऑलरेडी एक कार्टेशियन दाखवलंय तुम्हाला. हा अनदर फॉर्म आहे असं समजलं तरी चालेल. आय विथ आय, जे विथ जे, के विथ के, डॉट प्रोडक्ट घ्यायचं. कुठलं प्रोडक्ट आहे इथं, डॉट प्रोडक्ट आहे, चेक करा. काय असेल, ए इंटू ब्रॅकेट एक्स मायनस x1 बी इंटू ब्रॅकेट y मायनस y1 सी इंटू ब्रॅकेट z मायनस z1 इक्वल टू किती 0. हा सुद्धा फॉर्म चालतो, हा सुद्धा चालतो. कुठलाही वापरा तुम्ही. इथं आपण डी केलं होतं, याच्यामध्ये डी नाही आहे, राईट, डी नाही आहे. सांगा एबीसी ला काय म्हणतात, व्हॉट इज द एबीसी. एबीसी काय आहेत सांगा बरं पटकन. एबीसी काय आहेत, एबीसी काय आहेत. एबीसी हा एक वेक्टरचाच टाइप आहे. एबीसी हा काय आहे, एक वेक्टरचाच टाइप आहे. एबीसी हा एक वेक्टरचाच टाइप आहे. दॅट इज डायरेक्शन रेशोज परपेंडिक्युलर वेक्टर म्हणतात. परपेंडिक्युलर वेक्टर म्हणतात. एबीसी डायरेक्शन रेशोज ऑफ नॉर्मल इंडिकेट करतात आणि एपी हा एक अनदर वेक्टर आहे जो की प्लेन मध्ये. प्लेनचं इक्वेशन या पद्धतीने डिफाईन करतात. प्लेनचं इक्वेशन या पद्धतीने डिफाईन केलं जातं. ओके, एक क्वेश्चन घेतो म्हणजे समजेल तुम्हाला. ऍटलिस्ट एक क्वेश्चन तुम्हाला समजून सांगतो म्हणजे तुम्हाला आयडिया येईल त्याच्यावर. तर simple part, equation of plane when we know the point x1 y1 z1 and we know the direction ratios of normal. Clear? Point माहिती आहे and direction ratios of normal माहिती आहे. त्या पद्धतीनं हा पार्ट आहे. चेक करा एक्सरसाइज कितवा 6.3 का. एक्सरसाइज 6.3. Find the vector equation of the plane which is at 42 unit distance from the origin and which is normal to the vector. Find the perpendicular distance of the origin from the plane. Find the coordinates of the foot of perpendicular drawn from the origin to the plane. This is the equation of the normal form. The perpendicular
vector equation of the plane passing through the point having position with a perpendicular vector. Question number 5 आहे पहा. Exercise 6.3. Exercise 6.3. Page number है 216. Page number है 216. Exercise 6.3. Page number 216. Question number 5th घ्या. जरा simplify. सांगा काय दिले. Find the vector equation of the plane passing through the point having vector. म्हणजेच A. A चे कोऑर्डिनेट्स तुम्हाला 1 1 1 असे दिले. त्याचा वेक्टर डिफाइन आहे. वेक्टर डिफाइन करून दिला I J K. त्याचेच कोएफिशिएंट कॅपिटल A म्हणून पॉइंट्स म्हणून लिहिले. ते परपेंडिक्युलर टू द वेक्टर म्हटले. परपेंडिक्युलर टू द वेक्टर म्हटले. Perpendicular to the vector means what? Normal. Perpendicular to the vector म्हणजेच normal. 4i 5j 6k. सांगा बरं वेक्टर फॉर्म आणि कार्टेशियन दोन्ही कन्वर्ट करू आपण याला. त्यांनी काय विचारलंय? वेक्टर इक्वेशन ऑफ द प्लेन विचारलं. आपण दोन्ही कन्वर्ट करू. दोन्हीही कन्वर्ट करू आपण. प्लेन अंडरस्टूड होण्यासाठी तुम्हाला काय पाहिजे? नॉर्मल म्हणजेच परपेंडिक्युलर आणि सेकंड थिंग पासिंग थ्रू. Let R bar be the general point on the plane. R bar be the general point on the plane. Okay. A माहिती आहे, N माहिती आहे, R माहिती आहे. सांगा इक्वेशन ऑफ प्लेन इन वेक्टर फॉर्म. इक्वेशन ऑफ प्लेन इन वेक्टर फॉर्म. इक्वेशन ऑफ प्लेन इन वेक्टर फॉर्म काय असतो? R डॉट N इक्वल टू A डॉट N. दॅट्स इट. वेक्टर फॉर्म मध्ये R डॉट N A डॉट N कुठून आलं? कसं आलं? परत एकदा पहा. AP डॉट N घेतला इक्वल टू 0. का? हा वेक्टर AP आहे, हा वेक्टर N कॅप N बार. दोन्ही वेक्टर एकमेकांना परपेंडिक्युलर आहे. डॉट प्रोडक्ट 0. दोन वेक्टरचा डॉट प्रोडक्ट 0. AP म्हणजेच R मायनस A. सिंपलचा कन्सेप्ट. डॉट N त्याला सिम्प्लिफाय केलं. R डॉट N A डॉट N. हा AN त्या साईडला गेला. R डॉट N A डॉट N. क्लिअर आहे आता तरी? क्लिअर आहे का? लँग्वेज पहा काय आहे. लँग्वेज काय आहे? दोन वेक्टर एकमेकांना परपेंडिक्युलर. एवढीच लँग्वेज आहे याची. AP ला R मायनस A लिहायचं आणि हा N बार. त्याच्यावरून इक्वेशन ऑफ प्लेन काढता येतं. ही फर्स्ट फॉर्मेशन टाइप नंबर 1 म्हणायला. सो R डॉट N A डॉट N. सांगा R काय? XI YJ ZK. XI YJ ZK. झालं तुमचं R डॉट N. N म्हणजे परपेंडिक्युलर वेक्टर 4i 5j 6k. 4i 5j 6k equal to what is the A? IJK. सांगा A काय? What is the A? A ला काय म्हणायचं? A काय आहे बेसिकली? A काय आहे? A काय आहे? A काय आहे? What is the A? सांगा पटकन. A काय? हा जो A आहे तो काय आहे? What is this A indicates? सांगा पटकन. बाकीचं आहे. हा A म्हणजे काय? पॉइंट ऑन द प्लेन आहे आणि N परपेंडिक्युलर वेक्टर. 4i 5j 6k. करा तयार. X into 4 4x, y into 5 5y, z into 6
6z. I with I, j with j, k with k चा प्रोडक्ट. I with I, j with j, k with k चा प्रोडक्ट. त्यानंतर इथला 4, इथला I, 4i into 1, 4, 5 into 1, 5, 6 into 1, 6. किती झालं 15. So 4x plus 5y 6z equal to किती 15. हे झालं कार्टेशियन फॉर्म ऑफ इक्वेशन ऑफ द प्लेन. कार्टेशियन फॉर्म. आपल्याला सांगितलं होतं वेक्टर फॉर्म. करेक्ट. वेक्टर फॉर्म काढायचा असेल तर हा जशाल तसा लिहा आणि याचा आन्सर 15 येतं. एवढंच मेन्शन करायचं. वेक्टर फॉर्म मध्ये तुम्हाला राईट हँड साइड फक्त सिम्प्लिफाय करा. राईट साइड सिम्प्लिफाय करा. राईट साइड फक्त सिम्प्लिफाय करा. राईट साइड सिम्प्लिफाय करा वेक्टर साठी. सो वेक्टर फॉर्म. वेक्टर फॉर्म मध्ये हे दोन जशाल तसे ठेवतात. एक्स आय वाय जे झेड के किंवा आर जशाल तसा ठेवा. सर आर जशाल तसा ठेवतात. आर डॉट 4i 5j 6k. ओके. या आर हा आर वेक्टर आहे, तो आर म्हणून मेन्शन करा. हा जो नॉर्मल आहे तो तसाल तसा इक्वल टू या दोघांचा डॉट प्रोडक्ट. तो किती येतो 15 येतो. दिस इज द वेक्टर फॉर्म. is the vector form of equation of the plane. Vector form of equation of plane. Correct. Vector form of equation of the plane. अर्थ समजला का? आपण ज्यावेळेस एक्स वाय झेड चा प्रोडक्ट घेणार त्यावेळेस तो कार्टेशियन मध्ये जातो आणि ज्यावेळेस आय जे के मध्ये तुम्ही मेन्शन करता आर बार जसाल तसा ठेव. आर बार जसाल तसा 4i 5j 6k equal to 15. Vector form of equation of the plane. Vector form of equation of the plane. Clear आहे का? क्वेश्चन नंबर 5. क्वेश्चन नंबर 5 क्लियर आहे का? क्वेश्चन नंबर 6 सिमिलर आहे त्यालाच. क्वेश्चन नंबर 6 सेम आहे. सेम. ट्राय दॅट. सांगा इक्वेशन ऑफ प्लेन काय आहे? ए गिवन आहे, एन गिवन आहे, आर जनरल पॉइंट डिफाइन करायचा आहे. कार्टेशियन इक्वेशन विचारले माझे. कार्टेशियन इक्वेशन विचारले. क्वेश्चन नंबर 6 पडतो. 1 किंवा 2 मार्कांना क्वेश्चन येतो, जास्त नाही. क्वेश्चन नंबर 6 एक्सरसाइज 6.3 मधला काय विचारले परत? फाइंड द कार्टेशियन इक्वेशन ऑफ द प्लेन पासिंग थ्रू द पॉइंट. गिवन पॉइंट, प्लेन वरचा पॉइंट गिवन आहे विच इज -1 2 3. त्याचा ए वेक्टर बनवू शकतो -i 2j 3k. त्यानंतर नॉर्मल चे डायरेक्शन रेशोज गिवन आहेत. नॉर्मल चे डायरेक्शन रेशोज 0 to 5. 0 to 5. नॉर्मलचा वेक्टर 0i 2j 5k. General point R on the plane, that is P. General point P x y z. x I y z z k. पहिले वेक्टर फॉर्म लिहितो r dot n a dot n. Correct. R means what? General point. x I y z z k. y j z k. n normal किती आहे? 0i 2j 5k. हे नॉर्मल झालं. a dot n -i 2j plus 3k. जस पटपट पटपट व्हॅल्यूज ठेवा आता त्याच्यामध्ये. गमत गमत लिहू नका, पटपट व्हॅल्यूज ठेवा. r n a n या व्हॅल्यूज ठेवायच्या. n किती आहे? 0i 2j 5k. इथे किती आहे? हा 2. करेक्ट. इथे किती आहे? 2च आहे. तर या दोघांचा प्रोडक्ट आय विथ आय म्हणजे 0x. आपल्याला कुठला फॉर्म विचारला? कार्टेशियन. ओके. प्रोडक्ट घ्यावा लागेल तुम्हाला. 0 into x plus y into 2 2y 5z equal to यांचा डॉट प्रोडक्ट -1 into 0 0 2 into 2 4 3 into 5 15. म्हणजे काय झालं? हे 2y plus 5z
इक्वल टू किती 19 का is the Cartesian form of equation of the plane is the Cartesian form of equation of the plane 2y plus 5z equal to 19 2y plus 5z equal to 19 समजतं का रे तुम्हाला क्वेश्चन नंबर 5th 6th क्लियर आहे का 5th आणि 6th क्लियर आहे का समजलं का काय सांगितलं फक्त तेवढं समजलं का यस नो थोडं तरी काहीतरी सांगत चला कन्सेप्ट अगदी सिंपल आहे दोन वेक्टर एकमेकांना परपेंडिक्युलर एवढंच कन्सेप्ट आहे दॅट विल डिफाइन द प्लेन दॅट कॅन बी डिफाइन ॲज द प्लेन तो प्लेन डिफाइन करतो एवढं सांगायचं काय याच्यामध्ये अजून एक्सटेंडेड कन्सेप्ट आहे तो सांगतो एक्सटेंडेड कन्सेप्ट आहे याच्यामध्ये दॅट इज ओके घ्या फर्स्ट क्वेश्चन मध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे 6.3 फर्स्ट क्वेश्चन तिथंच कन्सेप्ट आणि तोच सांगतो लगेच क्वेश्चन पण एक्सप्लेन होऊन जाईल आपलं एक्सरसाइज 6.3 मधलं फर्स्ट क्वेश्चन 6.3 मधलं फर्स्ट क्वेश्चन काय विचारलंय फाइंड द वेक्टर इक्वेशन ऑफ द प्लेन विच इज ऍट 42 युनिट डिस्टन्स फ्रॉम ओरिजिन अँड विच इज नॉर्मल टू द वेक्टर म्हणजे एन कॅप तुम्हाला एन बार दिलाय 2i प्लस जे मायनस 2k 2i प्लस जे मायनस 2k प्लेनचं डिस्टन्स फ्रॉम द ओरिजिन हे डिफाईन आहे प्लेनचं जनरली इक्वेशन ऑफ प्लेन काढताना आपल्याला काय लागतं पॉइंट आणि नॉर्मल दोन गोष्टी लागतात राईट इथं काय दिलंय फक्त इथं काय दिलेलं आहे काय दिले फक्त डायरेक्शन रेशोज ऑफ नॉर्मल्स आर गिवन एक प्लेन आहे ओरिजिन पासून त्याचं मात्र डिस्टन्स तुम्हाला गिवन हे प्लेन आहे सपोज त्याचं ओरिजिन पासूनचं डिस्टन्स तुम्हाला गिवन ते किती आहे 42 युनिट आहे ओरिजिन पासून प्लेनचं डिस्टन्स दिलं दिस 42 युनिट आहे आपण जनरली जे इक्वेशन युटिलाइज करतो तो ते इक्वेशन आर डॉट एन ए डॉट एन असं असतं आर डॉट एन ए डॉट एन या पद्धतीने असतं याला काय करा वेक्टर युनिट वेक्टर मध्ये कन्वर्ट करा याला युनिट वेक्टर मध्ये कन्वर्ट करा याचं डिस्टन्स फॉर्मेशन्स मध्ये कन्वर्ट केलं जातं ही शेवटी व्हॅल्यू आहे करेक्ट ही शेवटी व्हॅल्यू आहे प्रत्येकाला काय करा मॅग्निट्यूड ऑफ नॉर्मलनी डिवाइड करा आर डॉट वेक्टर एन मॅग्निट्यूड ऑफ एन ए डॉट एन ही व्हॅल्यू असते त्याला कशाने डिवाइड करणार मॅग्निट्यूड ऑफ एन नी डिवाइड करणार मॅग्निट्यूड ऑफ एन नी डिवाइड करा म्हणजे काय तयार झालं हा वेक्टर तयार झाला हा एक युनिट वेक्टर तयार झाला हा युनिट वेक्टर हा सुद्धा युनिट वेक्टर तयार झाला पासिंग थ्रू पॉइंट माहित नाही आपल्याला पासिंग थ्रू पॉइंट माहित नाही आहे सध्या तुम्हाला
सो आर डॉट एन कॅप काय तयार होईल इथं आर डॉट एन कॅप इक्वल टू हे जे डिस्टन्स आहे हे टोटल पी म्हणा दिस इज द पी ओरिजिन पासूनचं डिस्टन्स ओरिजिन पासूनचं डिस्टन्स हा जो डी आहे त्याऐवजी कन्वर्ट होऊन येतो पी हा म्हणून येतो सो व्हॉट इज द पी ए डॉट एन डिवाइडेड बाय मॅग्निट्यूड ऑफ एन पी काय सांगतो ए डॉट एन डिवाइडेड बाय मॅग्निट्यूड ऑफ एन ऍक्च्युअली डी काय आहे डी ए डॉट एन असतो फक्त डी हा ए डॉट एन असतो आणि पी हा ए डॉट एन डिवाइडेड बाय मॅग्निट्यूड ऑफ एन लक्षात ठेवा पी सिम्बॉल आला की लक्षात ठेवायचं डिस्टन्स ऑफ द प्लेन फ्रॉम ओरिजिन डिस्टन्स ऑफ प्लेन फ्रॉम ओरिजिन डिस्टन्स ऑफ द प्लेन फ्रॉम द ओरिजिन तर मला सांगा हे जर डिस्टन्स असेल तर हा नॉर्मलच झाला ना एक प्रकारे परपेंडिक्युलर झाला याचे डायरेक्शन रेशोज तुम्हाला माहिती आहेत डायरेक्शन रेशोज माहिती आहेत म्हणजे हा 0,0,0 झाला याचे डायरेक्शन रेशोज तुम्हाला गिवन आहेत 2i j - 2k डायरेक्शन रेशोज आहेत त्याच्यावरून याचा काय काढला युनिट वेक्टर आणि प्लेन किती डिस्टन्स वरती आहे 42 डिस्टन्स वरती म्हणजेच लक्षात ठेवा a डॉट n बाय n बार डिवायडेड बाय मॅग्निट्यूड का केलं कारण युनिट वेक्टर आणि p युनिट वेक्टर आणि हा पॉइंट एकमेकांना काय परपेंडिक्युलर आहे हा युनिट वेक्टर आणि इथला एक जनरल पॉइंट ऑन द प्लेन एकमेकांना काय येतात परपेंडिक्युलर सो आर डॉट एन इक्वल टू काय मिळतं त्याच्यावरून तुम्हाला डिस्टन्स मिळतं जे की गिवन क्वेश्चन मध्ये किती येते 42 युनिट आहे गिवन क्वेश्चन मध्ये 42 युनिट आहे सो वेक्टर इक्वेशन ऑफ प्लेन when the distance from origin is given लक्षात ठेवा वेक्टर इक्वेशन ऑफ प्लेन when distance from origin is given distance from origin is given as p किती डिस्टन्स p डिस्टन्स वरती सपोज ओरिजिन पासून प्लेन असेल तर काय वेक्टर इक्वेशन r डॉट n इक्वल टू p पण n नाही सॉरी n कॅप युनिट वेक्टर n कॅप इज द युनिट वेक्टर म्हणून येत तर सिम्प्लिफाय करा क्वेश्चन नंबर फर्स्ट क्वेश्चनच्या थेरटिकल पार्ट आहे हा थेरी पार्ट होतो त्याच्याशी रिलेटेड ओके r जशाला तसा r डॉट n वेक्टर डिवाइडेड बाय इट्स मॅग्निट्यूड म्हणजेच n कॅप इक्वल टू काय घ्यायचंय p r जशाला तसा n वेक्टर किती आहे 2i j - 2k डिवाइडेड बाय इट्स मॅग्निट्यूड रूट ऑफ 2 चा स्क्वेअर 1 चा स्क्वेअर 2 चा स्क्वेअर म्हणजेच 9 इक्वल टू किती 42 r डॉट 2i प्लस j - 2k डिवाइडेड बाय किती येणार 3 तो 3 या साइडला मल्टिप्लाय असेल r डॉट 2i प्लस j - 2k is the equation of the plane 126 3 2 6 4 2 12 126 is the equation of the plane काय माइंड करायचंय ओरिजिन पासून प्लेनचं डिस्टन्स माहित असेल that is p the vector equation can be written as r dot n cap equal to p r dot n cap equal to p हे लक्षात राहील का हे इक्वेशन कधी वापरायचं रे इक्वेशन कधी वापरायचं हे इक्वेशन कधी वापरायचं ज्या वेळेस ओरिजिन पासून प्लेनचं काय दिलेलं असेल डिस्टन्स गिवन असेल
Yeah, second question. Second question. Find the perpendicular distance of the origin from the plane. Perpendicular distance of the origin from the plane. Origin पासून प्लेनचं perpendicular distance काढायचं म्हणजे P काढायचं आहे. We need to find out the value of P. Origin to plane. Perpendicular distance. आता समजतंय? Origin to plane perpendicular distance म्हणजे P काढायचं. From the plane म्हटलंय. From the plane 6x minus 2y plus 3z minus 7 equal to 0. हे equation of plane है. 6x minus 2y plus 3z minus 7 equal to 0. Distance from origin given. हा प्लेन तुम्हाला दिला या इक्वेशन मध्ये. यस नीरज शर्मा. We need to find out the P in this question. P काढायचा. Distance of the origin from the plane म्हटलंय. आता याच्यामध्ये सांगा हा हे इक्वेशन याला कम्पेअर करा. कशाला कम्पेअर करा? ax by cz plus d equal to 0. राईट. याला कम्पेअर करा. सांगा abc काय असतं? abc काय असतं? a equal to 6 झालं, b equal to -2 आणि c equal to 3. abc काय असतं? डायरेक्शन रेशोज असतात. कशाचे? नॉर्मलचे. डायरेक्शन रेशोज ऑफ नॉर्मल. आपल्याला डिस्टन्स काढायचे म्हणजे ही नॉर्मल कशात कन्वर्ट केली पाहिजे? नॉर्मल आहे. 6i minus 2j plus 3k ही नॉर्मल आहे. याचा युनिट वेक्टर तयार करावा लागतो. युनिट वेक्टर ऑफ नॉर्मल इक्वल टू वेक्टर डिवाइडेड बाय इट्स मॅग्निट्यूड. 6i minus 2j plus 3k. ओरिजिन वर्ड आला की लक्षात ठेवायचं. नॉर्मल युनिट वेक्टर मध्ये कन्वर्ट करतात. रूट ऑफ 6 चा स्क्वेअर minus 2 चा स्क्वेअर 3 चा स्क्वेअर. किती येतं? रूट ऑफ किती? रूट ऑफ किती येतं? 6 चा स्क्वेअर 2 चा स्क्वेअर 36 प्लस 4 प्लस 9. रूट ऑफ 49 येतं म्हणजे 7. 6i minus 2j plus 3k डिवाइडेड बाय किती रे? 7. रूट ऑफ 49 इज 7. म्हणजे हे काय झालं तुमचं? li mj nk. डायरेक्शन कोसाइन्स झाले ना हे. युनिट वेक्टर म्हणजे डायरेक्शन कोसाइन्स. लिहून ठेवा. युनिट वेक्टर मीन्स डायरेक्शन कोसाइन्स. युनिट वेक्टर कशाचं काम करतो? डायरेक्शन कोसाइन्सचं काम करतो. युनिट वेक्टर मीन्स direction cosines, that is LMN. LMN झालं हे. Equation of plane in normal form. Cartesian equation of plane in normal form. किंवा equation of plane. आपण काय घेतो? r dot n cap equal to p असं असतं ना ते. Distance from origin. r काय असतो? xi yj zk. n कॅप काढलाय आपण आता. 6/7i minus 2/7j 3/7k इक्वल टू किती? p. ते आपल्याला काढायचं. p आपल्याला काढायचं आहे. त्याला आपण d नाव दिलं होतं राईट. जो की d असतं. which is -7. d as a -7. d किती आहे कंपेअर केलं तर? -7 आहे. आणि तो जर राईटला ट्रान्सफर केला तर +7 आहे. राईटला ट्रान्सफर केल्यास +7 येतं. तो डीच कन्सिडर करतात. ऍक्च्युली ax by plus cz इक्वल टू d लिहितात.
प्लस डी नाही सॉरी इक्वल टू डी लिहितात पद्धत तशी लिहिण्याची म्हणून हा डी पॉझिटिव्ह 7 घेतलं जातं. इथे सांगताना सांगितलं या दोघांचा प्रोडक्ट काय असतो जर तुम्ही युनिट वेक्टरशी प्रोडक्ट घेत असाल तर तो ओरिजिन पासूनचं डिस्टन्स असणार पण ऍक्च्युअली हे काय डी बाय युनिट वेक्टर मॅग्निट्यूड डी बाय युनिट वेक्टरची मॅग्निट्यूड असते यांचा प्रोडक्ट घ्या किती येईल 6/7 इंटू एक्स मायनस 2/7 इंटू वाय प्लस 3/7 इंटू झेड इक्वल टू डी किती आहे 7 मॅग्निट्यूड ऑफ एन किती आहे 7 म्हणजे आन्सर किती आलं 1 दॅट इज द पी distance of the plane from the origin is 1 distance of the plane from origin किती आहे 1 distance of the plane from origin is 1 unit distance काय युनिट आहे लक्ष द्या तुम्हाला काय समजून घ्यायचं आहे P is nothing but D by n cap D by n cap P is nothing but D by n cap लक्षात ठेवा P हा काय आहे खूपच ब्लर दिसते का तुम्हाला लक्षात ठेवा दोन गोष्टी तुम्हाला माइंड करायच्यात ऑलवेज माइंड करायच्यात 2 थिंग्स नीड टू बी माइंड लक्षात ठेवा r डॉट n बार असेल a डॉट n असतो राईट म्हणून त्याला डी म्हणतो आपण त्याला डी म्हणतो ज्यावेळेस r डॉट n कॅप असतो त्यावेळेस तो मात्र p असतो दॅट इज द डी बाय मॅग्निट्यूड ऑफ n असतो एवढं लिहून ठेवा दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आणि हे सिम्बॉलिकली लक्षात ठेवा पी आलं ते काय देत नाही ओरिजिन शब्द येतं डिस्टन्स फ्रॉम ओरिजिन तिला काय म्हणतात डिस्टन्स ऑफ प्लेन फ्रॉम ओरिजिन distance of plane from origin that is the p which is d by n cap magnitude n bar magnitude d by n bar magnitude या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या प्लेन बाबतीत हा इझी आहे हा कन्सेप्ट इझी आहे हा थोडासा ट्विस्ट वाटेल तुम्हाला पण लक्षात ठेवण्यासाठी इझी आहे एन बार आहे एन कॅप आहे युनिट वेक्टर आहे त्या बाबतीत हा डी मॅग्निट्यूडने डिवाइड करतात इथे मॅग्निट्यूडने डिवाइड इथे मॅग्निट्यूडने डिवाइड म्हणजे काय मिळतं डिस्टन्स ऑफ प्लेन फ्रॉम ओरिजिन मिळतं डिस्टन्स ऑफ प्लेन फ्रॉम ओरिजिन मिळतं त्या केसमध्ये Yeah, third question. Third question. Third question. Kai third question. Find the coordinates of foot of perpendicular drawn from origin to the plane. Coordinates of foot of perpendicular drawn from the origin to the plane. Origin पासून प्लेन वरती काय ड्रॉ केला फुट ऑफ परपेंडिक्युलर ओरिजिन इथं पकडतोय राईट 0,0,0 सपोज त्याच्यावरून प्लेन वरती काय केला फुट ऑफ परपेंडिक्युलर ड्रॉ केला फाइंड द कोऑर्डिनेट्स ऑफ फुट ऑफ परपेंडिक्युलर याचे कोऑर्डिनेट्स तुम्हाला काढायचे find the coordinates of foot of perpendicular drawn from the origin to the plane origin पासून प्लेन वरती काय केला फुट ऑफ परपेंडिक्युलर ड्रॉ केला ओरिजिन मधून प्लेन वरती फुट ऑफ परपेंडिक्युलर ड्रॉ केला ओरिजिन इथं आणि याचे कोऑर्डिनेट्स तुम्हाला विचारले सेकंड थिंग काय दिले इक्वेशन ऑफ प्लेन गिवन आहे इक्वेशन ऑफ प्लेन गिवन सांगा इक्वेशन ऑफ प्लेन काय 2x 6y minus 3z equal to 63
2x 6y minus 3z equal to 63. याला कंपेअर कशाशी करणार? ax by cz equal to d. सांगा a किती? 2, b 6, c minus 3. करेक्ट. a b c काय असतात? डायरेक्शन रेशोज ऑफ नॉर्मल, DRS म्हणतो. डायरेक्शन रेशोज ऑफ नॉर्मल. Put a perpendicular drawn from the origin to the plane म्हटले पण. ओरिजिन शब्द आला की काय वापरायचं? नॉर्मल वापरायचं. सॉरी, युनिट वेक्टर वापरायचं. युनिट वेक्टर रेफर करायचं कधी पण. The coordinates of foot of perpendicular drawn from the origin to the plane म्हटलं, राईट. मग याचा युनिट वेक्टर तयार करा. हा नॉर्मल झाला, विचार करा व्यवस्थित. 2i 6j minus 3k हा नॉर्मल झाला, करेक्ट. याचा युनिट वेक्टर काढा. वेक्टर डिवाइडेड बाय इट्स मॅग्निट्यूड. वेक्टर हा आहे 2i 6j minus 3k हा झाला युनिट, सॉरी वेक्टर n बार डिवाइडेड बाय इट्स मॅग्निट्यूड. 2 चा स्क्वेअर 6 चा स्क्वेअर मायनस 3 चा स्क्वेअर. सांगा किती येतं? किती येतं सांगा? 2 डिवाइडेड बाय व्हॉट? 2 चा स्क्वेअर 4, 6 चा 36 आणि 3 चा 9, 47 म्हणजे 7 येणार. 2 by 7, करेक्ट. 2 by 7 i, 6 by 7 j, 3 by 7 k. थ्री बाय 7 काय आहे तो? k. काय झाला? युनिट वेक्टर तयार झाला. युनिट वेक्टर फॉर्म झाला या ठिकाणी. आपल्याला पॉइंट्स विचारले. हाऊ टू कॅल्क्युलेट द पॉइंट्स. द नॉर्मल फॉर्म ऑफ इक्वेशन ऑफ प्लेन म्हणतात त्याला. त्याला कन्वर्ट करा. नॉर्मल फॉर्म ऑफ इक्वेशन ऑफ प्लेन. नॉर्मल फॉर्म ऑफ इक्वेशन ऑफ प्लेन. नॉर्मल फॉर्म ऑफ इक्वेशन ऑफ प्लेन. काय असतं नॉर्मल फॉर्म? r डॉट n कॅप इक्वल टू p म्हणा किंवा d बाय n. d बाय n. r डॉट n म्हणजेच काय येणार? xi yj zk. त्याचा प्रोडक्ट युनिट वेक्टर सोबत. 2 by 7, 6 by 7 j, 3 by 7 k, 2 by 7, 6 by 7, 3 by 7 इक्वल टू p पाहिजे आपल्याला. व्हॉट इज d? 63 डिवायडेड बाय मॅग्निट्यूड ऑफ n इज 7. किती आन्सर? 9. यांचा प्रोडक्ट घेतल्यास 2 by 7 x, 6 by 7 y, 3 by 7 z इक्वल टू 9. काय झालं हे? डिस्टन्स फ्रॉम द ओरिजिन टू द प्लेन झालं. डिस्टन्स फ्रॉम द ओरिजिन टू द प्लेन. r डॉट n कॅप इक्वल टू p. डिस्टन्स फ्रॉम ओरिजिन आहे. डिस्टन्स फ्रॉम ओरिजिन आहे तो पार्ट. आता कोऑर्डिनेट्स ऑफ फुट ऑफ परपेंडिक्युलर विचार. काय काढलं आपण? इक्वेशन ऑफ प्लेन काढलं. ओरिजिन पासूनचं डिस्टन्स किती आहे? 9 आहे. ओरिजिन पासूनचं डिस्टन्स 9 आहे. म्हणजे हे जे डिस्टन्स आहे ते आपण काढलं. दॅट इज 9. हा 0 0 0 आहे. याचे कोऑर्डिनेट्स आपल्याला फाइंड आउट करायचे. दिस कोऑर्डिनेट इज नथिंग बट याचे डायरेक्शन रेशोज म्हणजे नॉर्मल, नॉर्मल आणि हा 9 यांचं मल्टिप्लिकेशन. सो कोऑर्डिनेट्स ऑफ फुट ऑफ परपेंडिक्युलर. कोऑर्डिनेट्स ऑफ फुट ऑफ परपेंडिक्युलर. m आहे. m लिहून ठेवा. m. m चे कोऑर्डिनेट्स काय होतील? डायरेक्शन रेशोज इंटू डिस्टन्स. ओरिजिन पासूनचं डिस्टन्स 9. m इंटू p, n इंटू p.
त्याचा अर्थ एम चे कोऑर्डिनेट्स म्हणजेच ओरिजिन पासून आहेत ना शेवटी, किती डिस्टन्स वरती, 9 डिस्टन्स वरती. इक्वेशन ऑफ प्लेन आपल्याला माहित होता, त्याच्यावरून त्याचे काय काढले, डायरेक्शन कोसाइन्स काढले, डायरेक्शन कोसाइन्स फाइंड आउट केले. द पॉइंट्स म्हणजेच एल इंटू पी. एल किती, 2/7, पी किती आहे, 9, एम 6/7, पी 9, एन ची व्हॅल्यू -3/7, हा परत 9. एल पी एम पी एन पी हे लक्षात ठेवा. एल पी एम पी एन पी, 3 गोष्टी लक्षात ठेवा. सो 18/7, 9 6 किती, 54 डिवायडेड बाय 7, आणि हा -27/7. सो दिस इज द कोऑर्डिनेट्स ऑफ फुट ऑफ परपेंडिक्युलर. कन्सेप्ट थोडंसं विचित्र आहे, पण पहिल्या क्वेश्चन्सला डिपेंडंट आहे थोडंसं. ते पहिल्या क्वेश्चनला डिपेंडंट आहे. काय काढायचं ते सांगतो. डिस्टन्स ऑफ द ओरिजिन टू प्लेन काढायचं, दॅट इज 9 येतं, 9 करेक्ट. आणि याचे जे कोऑर्डिनेट्स असतात ते ऑलवेज लक्षात ठेवा, एल इंटू पी, एम इंटू पी, एन इंटू पी असते. ते डिपेंड आहे. एल एम एन कसं काढलं आपण, एल एम एन गिवन नॉर्मल वरून काढला. 2 6 -3 हे माहित होतं आपल्याला. 2 चा स्क्वेअर 6 चा स्क्वेअर -3 चा स्क्वेअर. वेक्टर डिवायडेड बाय इट्स मॅग्निट्यूड इज द युनिट वेक्टर, तो काढावा लागतो पहिल्यांदा मला, आणि त्याची व्हॅल्यू 9 येते. युनिट वेक्टर काढणं म्हणजे एल एम एन, युनिट वेक्टर काढणं म्हणजे एल एम एन, युनिट वेक्टर काढणं म्हणजे एल एम एन. एल इंटू पी, आपण म्हणतो एल इंटू लॅमडा, एम इंटू लॅमडा, एन इंटू लॅमडा. डायरेक्ट कोऑर्डिनेट्स मिळतात इथे. का, ओरिजिन या साईडला आहे, ओरिजिन या साईडला, ओरिजिन पासून हे डिस्टन्स 9 आहे. या डायरेक्शन कशाला, युनिट वेक्टरला पी न काय करतात, मल्टिप्लाय केल्यास तेवढ्या डिस्टन्स वरचा पॉईंट तुम्हाला मिळतो, तेवढ्या डिस्टन्स वरचा पॉईंट मिळतो. 9 डिस्टन्स वरचा पॉईंट आपल्याला काढायचा होता. 9 डिस्टन्स वरचा पॉईंट आपल्याला काढायचा होता, जो की ओरिजिन पासून आहे, ओरिजिन पासून आहे. फोर्थ करता येईल तुम्हाला आता. फोर्थ मनाने करा. रिड्यूस द इक्वेशन टू द नॉर्मल फॉर्म अँड फाइंड. जस्ट टेंटेटिव्ह फक्त लिहून देतो तुम्हाला. फोर्थ मध्ये काय करायचं एक्झॅक्ट, फोर्थ क्वेश्चन मध्ये एक्झॅक्ट काय करायचं ते लिहून देतो. लक्ष द्या. एक इक्वेशन गिवन आहे तुम्हाला, जो की वेक्टर मध्ये आहे. त्याला थोडक्यात आपण आर डॉट एन कॅप एन बार इक्वल टू डी म्हणू, राईट. काय करायचंय, the length of the perpendicular from the origin to the plane काढायचं. नॉर्मल फॉर्म, reduce the equation to the normal form, म्हणजेच r dot n magnitude of n d by magnitude of n, which is nothing but the p. हे लक्षात ठेवा, p equal to d by magnitude of n असते. p equal to d by magnitude of n असतो, लक्षात ठेवायचं. डायरेक्शन कोसाइन्स ऑफ द नॉर्मल विचारले, याचा युनिट वेक्टर तयार होतो, लक्षात ठेवा. दिस इज द युनिट वेक्टर. युनिट वेक्टर झाला. आय जे के चे जे काही कोइफिशियंट असतील, दॅट इज डायरेक्शन कोइफिशियंट ऑफ आय जे के. या केस मध्ये जे कोइफिशियंट ऑफ आय जे के असतील, दॅट इज डायरेक्शन कोसाइन्स. coefficient of ijk, that is direction cosine, LMN. हे तुम्हाला दाखवायचं. पहा परत एकदा क्वेश्चन. r डॉट n इक्वल टू डी गिवन आहे तुम्हाला. r डॉट n इक्वल टू डी. सांगा रे, डी ची व्हॅल्यू किती क्वेश्चन नंबर 4 मध्ये. क्वेश्चन नंबर 4 मध्ये डी ची व्हॅल्यू किती. क्वेश्चन नंबर 4 मध्ये डी ची व्हॅल्यू किती. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ डी. येस करण, करेक्ट.
व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ डी? चेक करा आणि सांगा पटकन. फोर्थ क्वेश्चन मध्ये डी ची व्हॅल्यू किती? क्वेश्चन नंबर 4 मध्ये डी ची व्हॅल्यू किती? 78. करेक्ट. 78 आहे. त्याचं तुम्हाला काय तयार करावं लागेल? युनिट वेक्टर. याला म्हणतात नॉर्मल फॉर्म ऑफ इक्वेशन ऑफ द प्लेन. इज नॉर्मल फॉर्म ऑफ इक्वेशन ऑफ प्लेन. नॉर्मल फॉर्म ऑफ इक्वेशन ऑफ द प्लेन. आता हा पी काय देतो? डिस्टन्स फ्रॉम ओरिजिन तुम्हाला मिळून देतो. दॅट नीड टू बी कॅल्क्युलेटेड. आणि तुम्हाला सेकंड थिंग काढायची डायरेक्शन कोसाइन्स. हा युनिट वेक्टर झाला म्हणजे डायरेक्शन कोसाइन्स आले. वेक्टर डिवाइड बाय इट्स मॅग्निट्यूड केलं की काय मिळतो? युनिट वेक्टर मिळतो. आणि त्याचे तुम्हाला डायरेक्शन कोसाइन्स विचार. फिफ्थ मी घेतलाय, सिक्स्थ घेतलेला आहे, राईट. सेवन्थ, फाइंड द कार्टेशियन इक्वेशन ऑफ द प्लेन पासिंग थ्रू द पॉइंट अँड पॅरलल टू एक्स वाय प्लेन. किती जणांना क्वेश्चन समजतो हा? फिफ्थ सिक्स घेतलाय. क्वेश्चन नंबर 7. फाइंड द कार्टेशियन इक्वेशन ऑफ द प्लेन पासिंग थ्रू पॉइंट गिवन आहे 7, 8, 6 parallel to xy plane. Normal parallel to xy plane. xy plane ला parallel असणार. xy plane ला parallel. सांगा डायरेक्शन रेशोज किती आहेत? प्लेन इज पासिंग थ्रू द पॉइंट म्हणजे ए बार गिवन आहे 7i 8j 6k. प्लेन इज पासिंग थ्रू द पॉइंट आणि नॉर्मल परपेंडिक्युलर टू a equal to 7i plus 8j plus 6k is the normal. काय सांगा? नॉर्मल पॅरलल टू एक्स वाय प्लेन. नॉर्मल एक्स वाय प्लेन हा झाला एक्स वाय प्लेन, राईट. नोटबुक एक्स वाय प्लेन आहे. तर नॉर्मल कशाला पॅरलल झाली? झेड एक्सेसला. झेड एक्सेसला पॅरलल. हा एक्स एक्सेस आहे, हा वाय एक्सेस आहे. सपोज स्टँडर्ड नाही, हा झेड एक्सेस जो की डॉटने दाखवलाय, जो की परपेंडिक्युलर आहे. आणि लाईनला काय आहे? पॅरलल आहे. नॉर्मल पण म्हणू एक्स वाय प्लेन आहे, त्याला परपेंडिक्युलर कुठला? झेड. म्हणजेच डायरेक्शन रेशोज ऑफ नॉर्मल काय असतील? ए बी सी जर असेल तर A0 B0 का? रिलेटेड टू द एक्स वाय. आणि सी मात्र 1. सी मात्र 1. सी ची व्हॅल्यू 1. ए बी 0 पण सी मात्र 1 का? 1 नॉर्मल पॅरलल टू एक्स वाय प्लेनला पॅरलल आहे. परपेंडिक्युलर कोणाला आहे? झेडला. परपेंडिक्युलर टू द झेड म्हणजे झेडचा कोएफिशियंट कोऑर्डिनेट डायरेक्शन रेशोज बाबतीत किती घेतात? 1 घेतात. इक्वेशन ऑफ प्लेन इन कार्टेशियन फॉर्म विचार. इक्वेशन ऑफ प्लेन इन कार्टेशियन फॉर्म. So a into x minus x1, b into x minus x2, z minus z1, c into z minus z1 equal to 0. पॉइंट्स माहिती आहेत तुम्हाला? पॉइंट्स माहिती आहेत खरे? पासिंग थ्रू पॉइंट 786 गिवन आहे ना. आणि a किती? 0, x1 किती? 7 प्लस b किती? 8, सॉरी b किती? 0, y मायनस y1, z मायनस y मायनस y1 ची व्हॅल्यू पासिंग थ्रू पॉइंट वरून काढा 8. आज तो लक्षात ठेवा x1i y1j z1k पासिंग थ्रू पॉइंट आहे हा.
प्लस 1 into z minus z1. z1 is 6 equal to 0. हा 0 होता, हा 0 होता. z minus 6 equal to 0. z equal to 6. ओके, याच्यात वन थिंग लक्षात ठेवायची, एक्स वाय प्लेनला नॉर्मल पॅरलल आहे, म्हणजेच झेड त्या प्लेनला काय झालं, परपेंडिक्युलर. म्हणजे याचे कोऑर्डिनेट्स तुम्हाला समजायला पाहिजे की ए बी सी काय आहेत. डायरेक्शन रेशोज ऑफ नॉर्मल समजायला पाहिजे की एक्स बाबतीत 0, वाय बाबतीत 0, पण झेड बाबतीत किती येतो, 1. हे तुम्हाला अंडरस्टूड पाहिजे. ओके, वी विल कंटिन्यू द नेक्स्ट पार्ट इन द नेक्स्ट लेक्चर. पुढचा पार्ट पुढच्या लेक्चर मध्ये अजून कंटिन्यू करा. इक्वेशन ऑफ प्लेन पासिंग थ्रू द पॉइंट अँड नॉर्मल इज गिवन, हा कन्सेप्ट फक्त लक्षात ठेवायचा. इक्वेशन ऑफ द प्लेन पासिंग थ्रू द पॉइंट आणि परपेंडिक्युलर टू नॉर्मल. डिस्टन्स फ्रॉम ओरिजिन, ओरिजिन शब्द आला की लक्षात ठेवायचं, मी तुम्हाला पॉइंट्स लिहून दिलेत. ओरिजिन पासून डिस्टन्स म्हटलं की पॉइंट्स काही वेगळे येतात, ते तुम्हाला माइंड करायचे. ते नेक्स्ट टाइम परत रिवाइज करेल, अजून नेक्स्ट लेक्चर मध्ये परत रिवाइज करा. ओके, थँक्यू. यू हॅव द केमिस्ट्री लेक्चर.